निलेशजी, खरं तर 1 जानेवारीला नवीन वर्ष सुरू होतंय आणि या नवीन वर्षाच्या निमित्तानं पुढील 2024चा आपला नवा संकल्प काय असणार आहे? मी सध्या कुडाळ मालवण मतदारसंघ या मतदारसंघाची जबाबदारी माझ्यावर आहे, पक्षाने दिलेली आहे. निवडणूक प्रमुख म्हणून मला ह्या मतदारसंघावर लक्ष देण्यासाठी पक्षाने मला नेमलंय. माझं जे काही वर्षभरात शिंदे फडणवीस साहेबांच्या सरकारमध्ये जे काही काम राहिलंय, जे काही मी काम केलं, ते प्रामुख्याने जी मागची 9 वर्ष 9.5 वर्ष जे आपल्या मतदारसंघामध्ये पैसेच आले नाहीत किंवा विकास निधी त्या प्रमाणात आला नाही, तो आणण्याचा प्रयत्न माझा मागच्या वर्षभरात शिंदे फडणवीस साहेबांच्या सरकारमध्ये राहिला. कारण का मतदारसंघ ओसाड पडत जात होता. काही त्याच्यामध्ये उल्लेखनीय असं कुठलंही काम होत नव्हतं आणि महाराष्ट्राच्या पटलावर कुडाळ मालवण हा मतदारसंघ आहे की नाही ही एक शंका माझ्या मनामध्ये किंवा अनेकांच्या मनामध्ये येऊ लागली की सिंधुदुर्गमध्ये 3 मतदारसंघ, पण कुडाळ मालवण मतदारसंघ या मतदारसंघाची कुठेही महाराष्ट्राच्या कुठल्याही पटलावर चर्चा होत नाही किंवा जो न्याय मिळाला पाहिजे, जिल्ह्यात प्रत्येक मतदारसंघाला समान न्याय मिळाला पाहिजे, तशी वाटचालच लोकप्रतिनिधींकडून झाली नाही मागच्या 9 वर्षामध्ये. तर ते अगोदर मी बॅकलॉग भरून काढायचा प्रयत्न केला. रस्ते असतील, रस्ते, पाणी आणि टुरिझमच्या माध्यमातून बेसिक ज्या काही इन्फ्रास्ट्रक्चरच्या गोष्टी आहेत त्या आणण्याचा माझा प्रयत्न हा जास्त राहिला. मोठ्या प्रमाणात मी निधी आणू शकलो, त्या गोष्टीचं समाधान आहे. पण अजूनही काही एवढं काय भरीव काय झालंय असं मला वाटत नाही. अजून भरपूर करण्यासारखं आहे अनेक गोष्टी. कारण का तुम्ही बघत असाल, एक इंडस्ट्री मागच्या 9 वर्षामध्ये कुडाळ मालवणमध्ये आली नाही. खरंय, एकही नाही. म्हणजे असं एकही फॅक्टरी आली नाही ज्याच्यामध्ये आपण मुलांना नोकरी देऊ शकलो, आपण कारखाने सुरू करू शकलो, आपण बाय प्रॉडक्ट तयार करू शकलो, आपण मोठ्या प्रमाणात आंबा, काजू, नारळ ह्या सगळ्या गोष्टी आणि मेन तर किनारपट्टी फिश प्रोसेसिंग युनिट आपण आणू शकलो नाही, फूड प्रोसेसिंग आणू शकलो. या सगळ्या गोष्टी आपण करण्यामध्ये आपल्याला अपयश आलं मागच्या 9 वर्षामध्ये. हे स्थानिक लोकप्रतिनिधींचं अपयश आहे. कारण का त्यांना त्या गोष्टी तिथे वरती सभागृहामध्ये मांडून किंवा मंत्रालयात विधिमंडळात मांडून त्यांना त्या आणायच्या होत्या, पण ते आणल्या नाही. ह्या सगळ्या गोष्टीची झळ आपल्या मतदारसंघाला बसली. मतदारसंघ 10 वर्षांनी मागे गेला. सांगण्यासारखं उल्लेखनीय असे मी सोडून द्या, मी विरोधक म्हणून तुम्हाला वाटत असेल, पण अनेक पत्रकारही म्हणतील की खरं आहे, या मतदारसंघामध्ये मागच्या 10 वर्षामध्ये असं एकही उल्लेखनीय काम झालं नाही. फक्त कुठेतरी किरकोळ मदत, इकडे जाऊन अगरबत्ती द्या, तिकडे जाऊन खडी साखर द्या. त्याच्या पलीकडे विकासात्मक एक व्यापक दृष्टिकोन असला पाहिजे विकासाचा. असा व्यापक दृष्टिकोन न ठेवता ह्या मतदारसंघाचं मागच्या 9 वर्षामध्ये जी वाताहत झाली ती भरून काढायचा आमचा प्रयत्न आहे. अजून भरपूर काम शिल्लक आहे. थोड्या प्रमाणात या सरकारमध्ये आम्ही करू शकलो, त्याबद्दल समाधान देखील आहे. पण अजून भरपूर काम भारतीय जनता पक्ष आणि आमच्याकडून आम्हाला करायचंय. एवढं ह्या निमित्ताने ह्या 2024च्या आमच्या ज्या काय आमची जी काय वाटचाल असेल ही त्याच दिशेने असेल. साहेब, माझा खरं तर पुढचा प्रश्न आपल्याला त्याच अनुषंगाने, आता आपण देखील उल्लेख केला की कुठले प्रकल्प 9-10 वर्षात या ठिकाणी आले नाहीत. सिवळ प्रकल्प हा खरं तर मालवणची ओळख जगाच्या नकाशावरती अधोरेखित करणारा होता. त्या प्रकल्पालाही त्याकाळी विरोध झाला. 2024 आपलं असंही काही टार्गेट असणार आहे का, संकल्प असणार आहे का, की अशा पद्धतीचा प्रकल्प आपल्या कोकणात मालवणमध्ये येईल? आमच्या राणे कुटुंबाचा खास करून आम्ही तिघही जेव्हा प्रयत्न करतो तो प्रोग्रेसिव्ह राजकारणच करायचा प्रयत्न करतो. प्रोग्रेसिव्ह राजकारणाचा अर्थ काय की आपण उद्याची डेव्हलपमेंट, उद्याचे 25 वर्ष, उद्याच्या पिढ्या, 100 वर्षानंतर आपला भाग कसा असावा, आपला जिल्हा कसा असावा, त्याच्यामध्ये कुठल्या स्टँडर्डच्या नोकऱ्या आल्या पाहिजे. स्टुलावरच्या नोकऱ्या येऊन आता काही उपयोग नाही. स्टँडर्डच्या नोकऱ्या आता कशा आणता येतील, त्याच्यामध्ये बदल कसे घडवता येतील, चांगल्या प्रोग्रेसिव्ह दृष्टिकोनातून आमचा सातत्याने तोच प्रयत्न राहिला. खिशातले पैसे खर्च करून साहेब आम्ही एक मॉडेल उभा करायचा प्रयत्न करतो. ठीक आहे, कधी यश मिळतं, कधी यश मिळत नाही, तो भाग वेगळा आहे. पण जसं तुम्ही बोललात की त्या दृष्टिकोनातून, प्रोग्रेसच्या दृष्टिकोनातून, डेव्हलपमेंटच्या दृष्टिकोनातून पर्यटन झालं,
हो. काही फॅक्टरी झाल्या ज्या पर्यटनाला धरून आहेत, म्हणजे सॉरी प्रदूषण न करणाऱ्या ज्या काही फॅक्टरीज किंवा इंडस्ट्री आहेत, अनेक इंडस्ट्री येऊ पाहत आहेत, पण त्यांना ते टार्गेट केलं पाहिजे, त्यांना तिथे आणलं पाहिजे, त्यांना तिथे दाखवलं पाहिजे, त्यांना तसं पोषक वातावरण कळलं पाहिजे की हो इथे इंडस्ट्री आली, इथे लोक साथ देतील, इथे आपल्याला मोठ्या प्रमाणात आपली इंडस्ट्री सेटअप करता येईल, असं वातावरण त्यांना तिथे देता आलं पाहिजे. आता काही दिवसांपूर्वी आपण बघितलं असेल, रत्नागिरीमध्ये कोको कोलाची फॅक्टरी गेली, कोको कोलाची इंडस्ट्री गेली. आता ती आपण खेचण्यामध्ये का आपल्याला यश आलं नाही? कारण का आपला एक आवाज जो लागतो ना, तो आवाज या मतदारसंघातून गेलाच नाही. वरच्या मंत्रालयाला किंवा मंत्रालयाच्या टॉपच्या अधिकाऱ्यांना माहितच नाही की कुडाळ मालवण नावाचा पण एक मतदारसंघ आहे. ते सिंधुदुर्ग जिल्हा म्हणजे सिंधुदुर्ग जिल्हा एकच आहे असं त्यांच्या मनात आहे. जी राणेसाहेबांच्या वेळेला जी ओळख होती, इंडस्ट्री राणेसाहेब आहेत म्हणून साहेबांकडे येऊन चर्चा करत होती की साहेब ये कर सकते हैं क्या, वो कर सकते हैं क्या, ह्याची चर्चाच आता बंद झाली मागच्या 10 वर्षामध्ये. तसा माणूस तिथे लागतो, तशी चर्चा करण्यासाठी कोणाचं तरी तिकडे काम तिथे लागतं. आता ह्यांचं कामच नाही मागची 10 वर्ष, ह्यांच्याशी कोण चर्चा करायला येणारच नाही, कारण का ह्यांची ओळखच नाही समाजात. हे फक्त गावागावात जाऊन अगरबत्ती खडीसाखर वाटण्यापुरतेच हे लोकप्रतिनिधी आहेत. त्याच्या पलीकडे एक नोकरीसाठी आपला जिल्हा 25-30 वर्षानंतर किंवा 100 वर्षानंतर कुठल्या स्टँडर्डचा असावा ह्याची प्लॅनिंग आज करावी लागते. आणि म्हणून मी माझ्या अनेक भाषणात सांगतो सायनाजी की ब्रिटिशर जो आपल्याकडे आला तो चांगला का वाईट मला माहित नाही, पण जो प्लॅनिंग करून गेला तो 150-200 वर्षे नंतरची प्लॅनिंग करून गेला. जसं छत्रपती शिवाजी टर्मिनस, तेव्हाही 18 प्लॅटफॉर्म होते, आजही 18 प्लॅटफॉर्म आहेत. म्हणजे तो प्लॅनिंग कधी करून गेला? 200 वर्षापूर्वी. आणि अजून आपण नुसते रस्ते, पाणी, वीज ह्याच्यावरच आपण बसलेलो आहोत. म्हणून लोकप्रतिनिधी निवडताना दृष्टिकोन त्याचा महत्वाचा. आपलं नुकसान झालं तरी चालेल, पण आपल्या विभागात नोकऱ्या आल्या पाहिजे, आपल्या इंडस्ट्री कुठली ज्याच्यात प्रदूषण होणार नाही अशा इंडस्ट्रीज आणल्या पाहिजे. हे सगळं जेव्हा एकत्रीकरण होईल ना, तेव्हा खऱ्या अर्थाने आपल्या मतदारसंघाला आकार येईल, एक रूपरेषा ठरेल. आणि त्या अनुषंगाने आम्ही पावलं टाकतोय. आम्हाला खात्री आहे की येणाऱ्या काही काळामध्ये जेव्हा आता निवडणुकीचं वर्ष आहे 2024, या सगळ्या निवडणुकींमध्ये बदल होईल. भारतीय जनता पक्ष नेहमीप्रमाणे 1 नंबरवर राहील, सगळ्या सीटा आम्ही जिंकू. आणि जो बदल आपल्या जिल्ह्यातल्या वासियांना अपेक्षित आहे तो बदल चांगल्यासाठी आम्ही घडवण्याचा पूर्ण प्रयत्न करू आणि तो 100% यशस्वी करू. निश्चित सर, पुन्हा एकदा आपल्याला विश यू हॅपी न्यू इयर इन ॲडव्हान्स. आपल्याकडनं एक चांगल्या पद्धतीचं काम या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये घडो अशा पद्धतीच्या सदिच्छाही आमच्या कोकणशाही टीमकडनं आम्ही आपल्याला देतो. आपल्याला एक साहेब खूप खूप शुभेच्छा नवीन वर्षाच्या. धन्यवाद पूर्ण टीम. धन्यवाद. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.